पुष्पकच भारी दिसणार या मस्त वाटतं. साडी माझा आवडतो कलर हा. मस्त साडी आहे खरोखर आणि एकदम मऊ म्हणजे एकदम अशी नरम अशी आहे. तू ऑनलाईन शॉपिंग करू शकते पण तुझा मोबाईल तो फासफूसवाला नाहीये. मी तुमका उघडून दाखवतोय कशी काय आहे ती. ही बघा पुष्पक आमच्या खरोखर भारी दिसता आणि पुष्पकच शोभणारी आहे ती दिसता. तू कोण आहे शोभणारा नाक वगैरे असे साडी घे मागू शकतास. स्वस्त आणि मस्त. स्वस्त आणि मस्त साडी. हो बघा हे ब्लाऊज पीस तुमका दाखवतोय. हो तिच्या नादात साडीच्या नादात माझी चाय रवली थंड झाली तर. हे बघ पुणग्याची मजा झाली हा. पुष्पक ऑनलाईन करूचा लागणार आहे आपण. नाही मी पुणग्या आधी उद्या आत्ताच घालून मिरवण्याच्या विचारात आहे. मीटिंग कधी जायचं आधी पहिला. हो रे हो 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 हळू चल कुडी मारीत केलंस की. हो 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 तर मी थांबा आधी आजच्या गावात. हो रे दरवाजा उघडून घरात जाता त्यांना बऱ्याच दिवसांनी सोडला. हे तर मित्रांनो डोरंका लावून झाली आज बऱ्याच दिवसांनी सोडला आणि भरपूर दिवस सोडलेलीच नव्हती. आणि हे बघा पाटाचं पाणी पण बघा मोठा आता पहिला एवढा नव्हता आत्ता जरा मोठा इला बघ तसंच असं बघा. पण शेती कमी आहे. पाणी मोठा इला पण शेती कमी आहे. तर चला ढोरांका लावून सकाळी सकाळचं आपलं काम झालेलं. आता आपण घराकडे जाऊया. तर मित्रांनो सकाळी सकाळीच आपली कामं ढोरा वगैरे लावून झालेली आहेत आणि आत्ता पूनमकडे चाललं आहे कारण पुण्यावरून एक गिफ्ट इला पूनमसाठी आणि आता घेऊन चाललं आहे. तर चला आता पूनम का माहीत नाही गिफ्ट नेऊन देऊया सरप्राईज. तर चला ओय ह्या काय मध्ये सुकत घातलास सावळे कशाक ते सुकत. चाय अरे ही बघा सकाळी सकाळी चाय झालो. ही बघा बऱ्याच दिवसांनी आज चाय तरी पिऊया. हे घ्या तुमचं गिफ्ट. गिफ्ट आलाय तुम्हाला. काय आहे ते खोलून बघा. पुण्यावरून आलाय पुण्यावरून. तू काय ठेवलंय खरा. कल्पना मानवटकर याने पाठवलाय. कोणी. कल्पना मानवटकर. धर ते सकाळी सकाळी डाळिंब दे जरासच आहे घी काढून नाही ठेवला असता. नशीब नाही तू चांगलं मागं बारवा म्हणून. चाय पडली तिकडे. नंदन काय केलं. नंदनची ह्या खास गिफ्ट पोचवण्यासाठी मला यावं लागलं काम टाकून. झाली तुझी शॉपिंग करूच्या आधीच इली आहे. शॉपिंग करू शकतेस तू. शॉपिंग करू शकते त्यांच्याकडसून. आधी बघ तरी. बघतोय मी साडी. बस झालं तेवढा मॉप झाला. हो फॅशन शो माहिती आहे. फॅशन शो तसं हे सकाळपासून फॅशन शो चालू आहे. कसलो काय मग तो फॅशन ती पोरी ह्या करतात त्याच्यात जाता की जराशीच मागायची हवी एकदम. आज बऱ्याच दिवसांनी एवढे कसं काय तू. बऱ्याच दिवसांनी म्हणजे कामाला लावलं कसे आता नाही कामाला लावलं का नाही रे. मी आम्ही कल सुप्पाने मी गेला होते बावलं तकडे बावडेकडे खाली सोडला रार ह्या आणि इला वरती खूप आवडीत पडणार होतं. गाडी साडी बघूया. साडी भारीच रे. बाहेर आहे हॉलमध्ये आहे या. ये घे तुझा कांतलो नंदन. नंदन मामा चाय नाही या घे.
तर अशी केव्हा नाही केव्हा आमका गिफ्ट येत असतात, पण आज लाईटी सगळेच पेटून घातले. हो पुष्पा, पुष्पा पुष्पासाठी नाही आहे, हा पुष्पक दाखवते. पुष्पा पुष्पक दाखवून समाधान करूया. गो पुष्पा नाही दे त्याकडे. हय ये पुष्पकच भारी दिसणार या मस्त वाटतं. साडी, माझा आवडतो कलर हा. हम्म. मस्त साडी आहे खरोखर, आणि एकदम मऊ, म्हणजे एकदम अशी नरम अशी आहे. बघ साडी आली आहे. तू ऑनलाईन शॉपिंग करू शकते, पण तुझा मोबाईल तो फासफूसवाला नाही आहे. मी तुमका उघडून दाखवतोय कशी काय आहे ती. ही बघा बघूया इकडे. पदर बघ, हे बघ. ऑनलाईन शॉपिंग करू शकतेस तू. मोबाईल घे, करूची असली तर सांग याच्यापुढे मला. आपण शॉपिंग यांच्याकडून साडी मागवायचे, कारण मस्त साडी आहे एकदम. तेव्हा त्याच्यात ब्लाऊज पीस असं वाटतं काय होता, कागद सांगते या, होता. कागद दाखवतोय तुका. तर मित्रांनो हे बघा, जर तुम्ही कोणाक जर ऑनलाईन शॉपिंग करूच्या किंवा थंय जवळपास पुण्यात आहात हा. तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही करू शकतास. साडी एकदम मस्त. पुष्पा नेसान कधी बघित तेव्हा आता. ही बघा, हे पुष्पा, पुष्पा को आमच्या दाखवतो. असं असं आत घे, बस बुडसून आत घे. पुष्पाक आमच्या खरोखर भारी दिसता, आणि आमका पुष्पाकच शोभणारी आहे ती दिसता, तुका नाही शोभणारा. पाठवले नाही तुझ्यासाठी, पण ती पुष्पाकच होणार आहे. बरोबर असं माका वाटतं. खरोखरच मस्त साडी. मग आता घेऊ शकतास तू. कोणाक जर ऑनलाईन मागूची असली तर यांचं खेच्यात बॉक्स मध्ये डिस्क्रिप्शन मध्ये हा. त्याच्यात म्हण आधी आधी म्हण पुष्पा म्हण, नाही तर मला वाटतं मला घेत नाही म्हण डिस्क्रिप्शन माका नाहीच येता. डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक दिलेली आहे, लिंक दिलेली आहे. हा, त्याच्यावर जाऊन तुम्ही त्याच्यावर जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू पटापट शकता. ऑर्डर करा. आता हळदी कुंकू विलियत, म्हणजे हळदी कुंकू जवळच इला. हळदी कुंकू येणारच. व्हिडिओ जायचा कधी व्हिडिओ नाही तर हळदी कुंकू येणारच हा. पण मकर संक्रांतीसाठी तुम्ही कधी लग्नात वगैरे असे साडी मागू शकतास. स्वस्त साडी आणि खरोखर मस्त. स्वस्त आणि मस्त साडी. हो बघा, हे ब्लाऊज पीस तुमका दाखवतोय. हो त्याच्या नादात साडीच्या नादात माझी चाय रवली थंड झाली तर ही बघ कया? ब्लाऊज, ए इकडे दाखव रे. हे तुझं ब्लाऊज पीस हो बघा. काय आणि एवढं नाही तुमका- बघितत. नाही ह्या बघतात का ह्या सगळी जण. तुम्ही साडी बघू शकता. खरोखरच सुंदर साडी आहे एकदम. आईचे बाबा ह्यो आमचं नंदन म्हणता शिकम्याक मामाक नेसाक बरी आहे. आणि खरोखरच कलर माका नऊवारी हवी, पण ती पाठवतील मना दिला तर त्यांच्या. हा, पदर बिदर मस्त गो. पदर बिदर बघ, हे बघ. पुण्या आता माग ऑर्डर कर. तुझी आता हळदी कुंकाची टीम ह्या ग्रुप आहे ना, त्याच्यावर आम्ही मागव. मागवतला. मग एकाच कलरचे मागवा त्यांच्याकडे. एकाच कलरची साडी मागूच्या, त्यांना मी फोन लावणार आणि मागवणार. जर कोणाक हवी असतात तर ऑर्डर करू शकतास. हे बघा, पुण्याने पुष्पा आता मनारच घेतले नाही त्यांका साडी आवडल्यावर पुष्पा म्हणाला माका आधी ऑर्डर पहिली करू करूया. हा बघा, मन लावून वाचता. हे बघा, ही साडी आम्ही 14 जण नेसणार. वर्षा, कल्पना मानवटकर आई, नाव त्यांचा माका जमत नव्हता, सकाळपासून विचारलं. तर वस्त्र अलंकार पैठणी ऑफिशियल असा त्यांचा इंस्टाग्रामवर पेज आहे, त्याच्यावर जाऊन हे बघ, लिंक तुमका देणारच आहो आम्ही खाली. हे बघ. पुणग्याची मजा झाली हा. पुष्पक ऑनलाईन करूचा लागणार आहे बघ. नाही मी पुणग्या आधी उद्या आत्ताच घालून मिरवण्याच्या विचारात आहे. मीटिंग कधी जायचं आधी पहिला साडी म्हणाला बरी असेल मीटिंगला साधे सिंपल घालूची हा. पुण्या गेल्याशिवाय ती ऍड कळणार नाही पुणग्याची आयडिया माहित नाही हा. पण ही मी नेसाल सगळ्यांना दाखवणार. कधी पहिल्या दिवशी. नंबर सांग रे. नंबर हा दिलेलो खाली दिलेलो अहो, व्हिडिओच्या खाली बघा नंबर आहे त्यांचो, आणि लिंक पण दिलेली आहे, ती जाऊन ह्या करा. साडी खरोखरच खूप नरम पण आणि एकदम सॉफ्ट, एकदम मस्त साडी आहे. नेस आधी आणि नंतर सांग. ही आता नेसला आता कळत नाही हा. कळत नाही हा. मेन म्हणजे साडी नरम आहे, या मेन महत्वाचा. बघ कशी दिसते. मग डायरेक्ट पुण्यात जाऊन घेतास की ऑनलाईन करतास? आम्ही ऑनलाईन करताला. डाळिंब बघावचा राहता. आज रजा की या मोदक का गणपतीपुळ्यातले आहेत, माका जाम आवडतं ते. प्रमाणपत्र मिळाली दाखवू का? नको नको. दाखवते बहिणीक मिळालं दाखवू का? तुका मिळालं तुका दाखवू नको. बघलं असं असतं याचा. माझ्या विरुद्ध टीम मधला मला ते बघितलं काय नसतं, विरुद्ध नाही. काय येते? कागद दिबाल
बघा लावशीची कशी गंमत केलं. हे पहिला काय केलं, परीक्षा कसली दिलं? मग परीक्षा देतात प्रश्न घालतात मग दिलं होतं. मग ह्या पहिल्या काहीतरी या खा. दोन होती ना आधी. पहिला ह्या रव्याला, ह्या पहिला आणि ह्या दुसरा. 10वीत बोर्डात मिळाला असतं तरी मॉप होता. फुगड्याची होत प्रमाणपत्र ती सगळीकडे देतात आता. ती आताचं प्रमाणपत्र गरज म्हणजे असता. जा पाणी दे तू. वर्षानंतर खातोय मी अंडा. काय 1 वर्षानंतर. अंडा खाल्लं शाळेत खाल्लं? कॅमेऱ्यात बघून तर सांगा नको. 1 वर्षानंतर अंडा 1 खाता? वर्ष ना मी स्वतः जाती निशी ते काय आपण मुंबई झाली गेलो तेव्हा काय केलं तरी ते पाचा उडवलंय. 1 वर्षानंतर अंडा खाता. पुष्पाक देश सांगशी तर ठीक आहे. अंडा असला की याचा वाद असता काय आमचो बापसा बरोबर. हा एका वेळी असतात 3-4 बापूसने त्याचं धायकाला बघूचं असलं तर संध्याकाळी 7 वाजता हजेरी लावा कोणी स्पेशल पण. व्हिडिओ कोणी त्याच्यावर नंदनच्या बाबाचा आणि नंदनचा दायकाला. ह्यो असता त्याच्यात ह्यो नाटककार ह्यो तुझ्या तू कसं नाटककार ह्यो नाटककार. चल बाय काय व्हिडिओ काढता तर कळत नाही. फ्री झाली 4 दिवस उघडले नाही. काय नाही. छे. तर कल्पना चावला नाही कल्पना चावला म्हणतो. काय त्यांका सांग त्यांका मी आज एका थांबायचं सुद्धा. कल्पना मानवटकर यांचे खूप खूप आभार. मी पण त्यांचे खूप खूप आभार मानतोय. आता साडी दिल्यानी पाठवून होय, पण याची मजा आणि झाली. माझ्या आवडतीच कलर माझ्या आवडतो कलर कलर आवडतो पुष्पाच्या. पुण्याने असणार अशी खरी गंमत आता. नाही खरी गमत आमच्या दोघांचे पुण्याने व्हिडिओ तुम्ही लोकसत्ताच्या बघायला असतं पुष्पान झाला गुलाबी कलर आवडतो. पुष्पान चांगले आहे. पण माझ्या पण आवडतो गुलाबी कलर. तर चला जावानी पटापट साडी खरेदी करा. आणि तू पण शिकम्यात मागवू शकतो. मी माझ्या पैशांना नाही मागवणार आहे. माका आपोआप येतली. मी चिकू मारवाडी आहे त्यामुळे हे देते दोघं जण. नाही, पुणग्याने आम्ही- पुष्पा आपणाक नेते ते नेसतली वर्षभर. मी कशा कानू पुणग्याने पुष्पा मागवती. थँक्यू काकी. थँक्यू. पुन्हा धन्यवाद. म्हणजे काय त्या याकट ठरव थँक्यू की धन्यवाद. दोनवला. बरोबर ना. तर बाय बाय.